नात्यांना एकत्रित ठेवण्याचे काम स्त्री करीत असते असे मत सहाय्यक पोलीस आयुक्त दीपाली काळे यांनी व्यक्त केले. महिला विविध प्लॅटफॉर्मवरून काम करत असताना प्रत्येक स्त्रियांनी आपलं बलस्थान आणि समता ओळखून त्याचा नीट वापर करीत अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. एक कुटुंब घडल्यास देश घडवण्यास मदत होईल. तसेच प्रेम, माया, ममता, जिव्हाळा आणि सर्व नात्यांना एकत्र ठेवण्याचं काम एक स्त्री करत असते. कुटुंब घडविणारी महिलाच आहे असं प्रतिपादन सहाय्यक पोलीस आयुक्त दीपाली काळे यांनी केलं. फडकुले सभागृहात कामिनी गांधी महिला विकास आणि बहुउद्देशीय संस्थेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त स्नेहसंमेलन आणि महिलारत्न पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केला होता. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. आम्ही बघायचो शिलाई कर्मचारी महिला. शिलाई काम करणाऱ्याला एक इतर समाजामध्ये मान्यता नव्हती, परंतु त्याला शिलाई कामाला फॅशन डिझायनिंग पर्यंत ठेवलेलं आहे आणि स्वतः ते केलेलं आणि इतक्या सर्वांना घडवलेलं आहे म्हणून त्यांचं अभिनंदन. खरंच खूप छान काम करत आहात. त्यांनी आता बसल्या बसल्या मला सांगितलं आम्ही पाणी फाउंडेशनचं काम करतोय, वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करतोय. तर मी त्यांना हेच सांगितलं की त्यांची जी म्हणजे वी हॅव टू पे बॅक टू सोसायटी ही जी मेंटॅलिटी आहे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्यांनी त्यांची डॉक्युमेंटरी शेवट असताना मी आले, ते बघितल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. जीवन एक संघर्ष, शेवटी त्यांनी एक संदेश दिला. खरंच संघर्ष आहे, प्रत्येक स्त्रीसाठी तो संघर्ष आहे आणि आमची प्रत्येक स्त्री ही हिरकणी आहे. आज ज्या इथं सत्कार मूर्ती आहेत त्यांचा जेव्हा माहिती सांगितली जात होती, खरंच कौतुक करावं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस या होत्या. व्यासपीठावर केतन शहा, लेखिका सुरेखा शहा, सुदर्शन गांधी, नगरसेवक रियाज खरादी, दीपक शहा, अमित शहा, करिश्मा शहा आदी उपस्थित होते. आजपर्यंत लाखो महिला संस्थेमधून शिकून बाहेर पडल्या आहेत. लोकांची आवड लक्षात घेऊन सोलापुरात विविध प्रशिक्षणाचं आयोजन केलं आहे. तरुणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत असं प्रास्ताविकेत कामिनी गांधी यांनी सांगितलं. कामिनी गांधी महिला विकास बहुउद्देशीय संस्था गेली 30 ते 31 वर्ष झालं सोलापुरात चालू आहे आणि ह्या संस्थेतून हजारो लाखो महिला शिकून बाहेर पडल्या. ह्या संस्थेमध्ये सुरुवातीला आम्ही, तुम्ही डॉक्युमेंटरी फिल्म पण बघितलीच असेल, सुरुवातीला पंत्यांच्या प्रदर्शन म्हणजे जेव्हा मी मुंबईवरून आले तेव्हा पंत्यांचं प्रदर्शन मी सुरुवातीला भरवलं आणि त्याच्यानंतर सोलापुरांची ओळख आणि सोलापूरकरांची आवड डोक्यात ठेवून मी अदर क्लासेस चालू केले, सिरॅमिक फ्रेम, मिररलेस वर्क वगैरे अशा प्रकारचे. आणि त्याच्यानंतर मी मला असं जाणवलं की इथल्या महिलांना, इथल्या मुलींना काहीतरी काम देणं हे गरजेचं आहे. कारण का जेव्हा माझ्याकडे सगळ्या यायच्या तेव्हा माझी फी सांगितली की त्यांना ती खूप वाटायची आणि तेवढी ते पे करू शकत नव्हते. मग तेव्हा मला असं वाटलं की आपण एखादी संस्था ओपन करू आणि महिलांसाठी आपल्याला काही करता येते का आपण त्याचा विचार करू. आणि मग त्या हिशोबाने मी इथे संस्था आधी ओपन केली आणि त्या माध्यमातून शिवण आणि फॅशन डिझायनिंग क्लासेस आपल्या कॉलेजमधून चालतात आणि अशा पद्धतीने आपण हे कोर्सेस चालू केले. तर सुवर्णा कटारे यांनी सूत्रसंचालन केलं.